परतो म्हणला मी कापतो म्हणला गवत बांधवत कापायला लागलाय. एक बारा न्यायचा अजून 2 वाजले तर पुरतं एवढा नेला की. नमस्कार मित्रांनो, झालं शेताकडे गाई गोरे ती घेतले. आला तळ्याच्या पुढी गोरे पण आता शेतामध्ये नेऊन त्यांनी गवत टाकायचं बांधाचं कापून असं काय खाणं झाली तर. ए येऊ दे रे. बा कसा राडा आहे समजा. आणि रे काय नाव ठेवलं परत राजा का मागल्याचं प्रधान. राजा पळायला लागलाय माग प्रधान नाव ठेवले त्या गोऱ्याचं. त्याचं राजा आहे ते तापडेल दामान चलतच नाही. मस्त मागून आतरून प्रधानला धरले तिकडे राजाला घेऊन यायलाय. यांनीच नाव ठेवले दोन्ही गोऱ्याचे. गुरुवारी आणले यांनी ती पहिले इकले ही गोरे आणले तर पहिलं मारायला म्हणून इकले होते. ए दामाने राजा दामाने आता रोयू दे. काय गोरे मारीत नाही तर प्रत्येक ती धरते तर त्यांनी पण नाहीत मारीनं झाले तर. राजा दामाने रा लागला पळायला. ऐक म्हैस पाण्यात बसल म्हणलं तर बसली नाही तर पाणी साचतं इथं रस्त्या खालून पाजरून जातं. दगड टाकलेले तळ्यामध्ये जाते पाणी. बसली नाही पाण्यात गेले की हौदातलं पाणी टाकावं लागलं अंगावर. ऊन पण लागायले आज. उन्हाचं काय म्हैस चारणार नाही. ए दामान जाऊ दे रे. निश्चित लावलंच का बापू इथे. दोन्ही कारवट जोड घातली हालगाठाची आणि टांगळची पण घातली जोडीनं म्हणजे असे पळत नाही धानाला. असा लय धानाला पळते तर राणे रिकामीच आहे. राजा कसा समजा राडाच आहे. मार्केट जास्त झाले तर मोठे 3 झाले बारके 2 कारवडी 5 मोठे झाले तर. चल 2 अजून गोरे आहेत बारकाली. गायचे गोरे आहेत बारकाली 2-3 महिन्याचे आहेत अजून. ए राजा समजा राडाचं शेतकऱ्याचा बघा कसा राडा असेल शेतकऱ्याचा. बरं चारायचं एक इकडे धानाला जा एक तिकडे धानाला जा. ती परेशानी करते पुन्हा दुधाला पण भाव नाही गायच्या सांभाळायचे सांभाळावं लागते. शेतकऱ्याला दुसरा पर्यायच नाही कष्ट केल्याशिवाय. राजा दामानी रे एक बारा गवत नेऊन टाकतो गोरेली. ते डासा पण चावायला लागले. डासा चावायला मग सरान झाले तर टाकायचं बाबरी खाली सावलीला बांधले तर मस्त गवत आले. केवढ्याला झाले गवत गाय ती बांधल्या पडकामध्ये. म्हैस पण बांधली तर बांधली. पाणी पण टाकायचं तिच्या अंगावर. मस्त गवत आले.
तेल गवत आहे. आता काही ती चारल्या नव्हत्या तर मस्त गवत आले. कापून यायचं दररोज घरी कुठे करून चारायचं. एक भारा कापतो आता. कापायचं आता. खायले परदाने खायला राजा खायला लागले. दोन्ही पण गवत आणून टाकलं. एक भार आणून टाकलं इथं बावळी खाली ठुलंय आणि सावलीला पण बांधलंय. मस्त गवत खायलेत आता.